विंचू चावला, काय मी करू विंचू चावला, अयो विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो. अरे देवा, कोणता विंचू चावला? काळा की गोरा? काळा नाही, गोरा नाही, विंचू असमानतेचा चावला आणि तो समाजातील सर्वांना चावला. सर्वांना चावला? सांगताय काय? तो कसा? देशाची प्रगती एवढी झाली, टेक्नॉलॉजी भरपूर विकसित झाली, पोरी शिकल्या सवरल्या, परंतु काय? अजूनही स्त्रियांवरील अन्याय दूर झाले नाहीत. अनेक स्त्रिया पोरीबाई अनेक अन्यायाखाली भरडून निघतात. म्हणून म्हणतो विंचू चावला, काय मी करू विंचू चावला, अयो विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो. असं कसं म्हणता? आज पोरी विविध क्षेत्रात विविध पदांवर काम करतात. जमिनीपासून ते अवकाशापर्यंत त्यांची मदत पुढे गेली आहे. खरं आहे, परंतु अजूनही समाज रुढी बदलल्या नाही. अजूनही मुलींना समाजात शिकवीत नाहीत. अजूनही मुली समाजात सुरक्षित नाहीत. अतिप्रसंगाच्या बातम्या आपण वाचतच असतो. म्हणून म्हणतो विंचू चावला, काय मी करू विंचू चावला, अयो विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो. खरं आहे गंपतराव, अजूनही मुलींना सुरक्षितता नाही. अनेक प्रकारच्या अन्याय त्या अडकत आहेत. यावर उपाय काय सांगाल की नाही? अहो, यावर उपाय काय सांगाल की नाही? यावर उपाय एकच, समानतेच्या वाटेवर चाला. स्त्री ही जगतमाता जननी आहे. तिचा उद्धार करा, तिला मान द्या, तिचा आदर राखा. ज्या घरात स्त्रीला देवासमान मानतात त्या घरात सदैव लक्ष्मी वास करते, असे संत महात्म्यांनी सांगितले आहे. घरातूनच मुलगा मुलगीला समानतेची शिकवण द्या, आदराचे संस्कार द्या, मगच समाज सुधरेल. स्वतःपासून सुरुवात करा आणि ती कुटुंबातूनच. काय गंपतराव, समजलं का? अगदी बरोबर. कोणतेही संस्कार हे कुटुंबातूनच जास्त काळ टिकणारे, कायम स्वरूपाचे असतात. एकदम बरोबर. म्हणून म्हणतो विंचू चावला, काय मी करू विंचू चावला, अयो विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला